तुम्ही ऐकायला आम्ही किती गेले तुझं मुलं आम्ही मानलो आम्ही काय करू ऐका ना आता तुम्ही ऐकून घेऊ म्हणजे किती खबर एक सर आता आम्ही ऐक तरी केलं तुम्हाला घालू नका सांगलेलं काय ना तुझ्या उतरायला पाहिजे तुम्हाला हात लावलेलं काय ना मारले काय ना तुम्ही आता किती केलं मला सांगू या तू सांग तुम्ही आता किती केलं त्या खाली काय तुम्हाला घालून घ्या बसी लागतं मागा खाली बाय बसेल काय सांगतो तुम्ही काय काय सांगतो